नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी कशी करायची ती करून दाखविणार आहे। इथे मी 2 वाटी चणा डाळ घेतलेली आहे। डाळ मोठी मोठी व टपोरी घ्यायची। चणा डाळ पातेल्यामध्ये घालते, भरपूर पाण्याने धुवून घेते, पाणी काढून घेते, परत पाणी घालते, डाळ धुवून घेते। ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने 3 वाटी व थोडं पाणी कुकर मध्ये घालते। धुवून घेतलेली डाळ कुकर मध्ये घालते, थोडं 1 चमचा तेल घालते। तेलामुळे डाळ मऊसर शिजते। झाकण लावून 3 शिट्ट्या होऊ देते, नंतर मंद जाळावर 1 शिट्टी होऊ देते। 4 शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करूया। डाळ बघू। जर पुरण लवकर हवं असल्यास 1 तास अगोदर डाळ धुवून भिजत घालावी। डाळ बघू। डाळ मऊसर शिजलेली आहे। जास्तीचे पाणी काढून घेते। यात थोडं पाणी आहे, ते शिजवून पाणी आटवून घेते। यातनं थोडं पाणी निघाले, हे बघा। हे पाणी कढीमध्ये वापरता येतं। डाळीमधील पाणी पूर्ण आटले। यात 3 वाटी साखर घालते। जेवढी डाळ असेल त्याच्या 1.5 पट साखर घालायची। कमी गोड हवं असल्यास साखर कमी घालावी। साखर एकदमच कमी घालू नये, पुरणपोळीचे तुकडे पडतात। साखर बरोबरीत घालावी। मिक्स करते। साखर विरघळत आहे। पुरण पातळ झाले, पुरण शिजून राहिले। पुरण शिजविताना अंगावर उडतं, त्यामुळे खोल भांड पुरण शिजविण्याकरता वापरावे। उथळ भांड पुरण शिजविण्याकरता घेऊ नये। पुरण शिजून राहिले तोपर्यंत मैदा भिजवून घेऊया। 1.5 वाटी मैदा परातीमध्ये घेऊया। यात अर्धी कणिक व अर्धा मैदा पण घेऊ शकता, परंतु केवळ मैद्याचीच पोळी केली तर पोळी तुटत नाही। यात चवीनुसार मीठ घालते। मोहनाकरता 2 चमचे तेल घालते। मोहन जास्ती घालू नये, पोळी तुटते। बाकीच्या पदार्थामध्ये मोहन जास्ती घालतो, त्याच्या तुलनेत मोहन कमी घालावयाचे। मिक्स करते। तेलाचे गडे फोडून घेते। यात थोडं दूध घालते। केवळ दुधाने पण मैदा भिजवू शकता। मिक्स करते। पाणी घालते। मैदा भिजवून घेते। पाणी थोडं थोडं घालून मैदा भिजवायचा। मैदा भिजविण्याकरता पाणी कमी लागतं। तेल लावते। हे खाली चिकटलं आहे, यात कोरडा मैदा घालते। कोरडा मैदा घातला की परातीमधील चिकटपणा निघतो। मैदा भिजवून झाला। 10 मिनिट मुरण्याकरिता ठेवते। पुरण बघू। पुरण शिजत आहे। पुरण शिजविताना अगोदर चणा डाळीमध्ये 1 बटाटा व मूठभर तांदूळ घालूनही पुरण शिजवू शकता। पुरण घट्ट झाले, यात चवीनुसार मीठ घालते। 1 चमचा जायफळ पूड। पुरण शिजले आहे, गॅस बंद करते। पुरण बारीक करू। अगोदर 1 पातेलं घ्यायचं। मी डबा घेतला, त्यात पुरण यंत्र बसेल असा डबा घ्यायचा। पुरण यंत्रामध्ये घालून बारीक करते। पुरण बारीक करताना बारीक जाळीची प्लेट लावूनच पुरण बारीक करावे। जाड जाळी लावून पुरण बारीक केले की पुरण भगराळ होते। जर तुम्ही पुरण पहिल्यांदाच करीत असाल तर घट्टच पुरण करावे। पुरण बारीक करताना घट्ट झाले व यंत्रामधून पडत नसेल तर पुरण थोडं गरम करावे। हे बघा, पुरण घट्ट झाले। मैदा बघू, मुरला आहे। मळून घेते। पुरणपोळी करिता पारी लाटू। पुरणपोळी लाटण्याकरता अगदी बारीक घोळणाचा वापर करावा। घोळण म्हणजेच तांदूळाचे पीठ किंवा मैदा घ्यावा। मैद्याचा एवढा गोळा घेतला। पारी लाटू। पारी पातळच लाटायची। हे बघा, पुरण नरम झाले आहे। पुरणाचा गोळा करते। पुरणाचा गोळा पारीवर ठेवून मोदकासारखे काठ जवळजवळ करून वरचा भाग काढून घ्यायचा। पारी मोठी झाली, जेवढा निघेल तेवढा पारीचा भाग काढते। पारी मोठी झाल्यामुळे पारीचा बराच भाग काढला। गोळा प्लेन करते। पोळी लाटू। तवा तापला, तव्यावर पोळी टाकते। काठाकाठाने थोडे तूप सोडू। वर बुडबुड्यासारखे दिसते। पोळी पलटवून घेऊ। पारीचा गोळा साधारण लहानच घ्यायचा। तोपर्यंत दुसरी पोळी करू। पारी लाटते। पारी लाटून झाली। पुरणाचा गोळा प्लेन करते। पारीमध्ये पुरण भरून पारीचा भाग जवळजवळ करून वरचा भाग काढून घ्यायचा व गोळा प्लेन करून पोळी लाटते। केवळ मैद्याचीच पोळी केली की तुटत नाही व पुरणपोळीवरील वरचा भाग अगदी पातळ राहतो।
पोळीवर तूप सोडू, पलटविते. 2 मिनिटं झाले, काढून घेते. पोळी तव्यावर टाकते. 1-2 मिनिटांनी पोळी पलटविते. पोळी दोन्ही बाजूने झाली, काढून घेते. जाड पोळी करू, पारी लाटली. पारीवर गोळा ठेवते. पारी बरोबर झाली. त्यात गोळा ठेवून गोल गोल फिरवून बंद करते. बाजूचा भाग जवळ करून गोळा बंद करते. जाडसर पोळी लाटली. तव्यावर टाकू. काठाकाठाने तूप सोडते. पलटविते. 2 मिनिटांनी परत पलटविते. पोळी झाली, काढून घेते. जाड पोळी झाली. तुम्हाला हवी तशी पातळ जाड पुरणपोळी करा. पोळ्या ठेवताना प्लेटमध्ये घडी करून ठेवाव्या. एक उभी तर दुसरी आडवी. अशा एकावर एक व्यवस्थित राहतात व वाढताना तुटत देखील नाही. या आपल्या पुरणपोळ्या तयार झाल्यात.